नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अनुज मराठी। तर आज आहे संडे। आज आपण आलो आहोत हिरा मोती कार डेकोरच्या इथं आपल्या कारला थोडीशी मॉडिफाय करायला। मित्रांनो, ही जी स्क्रीन आहे आपण हिला मॉडिफाय करणार आहोत। काका इथं फिटिंग करत आहेत, तर याच्याबद्दल ते आपल्याला माहिती देतील। आता बघा, याच्यात जे आहे हे 9 इंची स्क्रीन याला अपग्रेड होईल। त्याच्यात तुम्हाला 4GB इंटरनल रॅम आहे आणि 64GB इंटरनल मेमरी। त्याला तुम्हाला ॲपल कारप्ले, अँड्रॉइड ऑटो, QLED हा आणि अपग्रेडमध्ये तुम्हाला स्टेअरिंग कंट्रोल्स वगैरे सर्व त्याच्यावरती ॲडजस्ट होऊन जातील तुमची गाडीची ओरिजिनल। आणि काही कटकूट काहीच नाही, सॉकेट टू सॉकेट आहे, प्रॉपर फिट प्रॉपर्टी। प्लस मागे कॅमेरा लागेल। ही 9 इंची स्क्रीन आहे। हे तुम्हाला आता हे काढून मी फिटिंग करून दाखवतो। मित्रांनो, हे आता आपल्याला काढावं लागणार आहे फिटिंग करण्यासाठी। त्याच्यात मग हे 2 स्क्रू आहे, 2 स्क्रू काढले तर तुमचं टेप आउट। आणि टोटली सॉकेट टू सॉकेट आहे, पुढंच वायर कट होत नाही। बस आता फिटिंग झाल्यानंतर तुम्हाला कसं दिसतं ते दाखवा। मित्रांनो, आता आपला जो आपल्या गाडीत लावलेला होता, तो आता आपण याला घरी घेतो आणि तिथे नवीन फ्लेअर लावतो। मित्रांनो, ते जे काका काम करते ते खूप सामावून करावं लागतं। थोडीशी पण काही गडबड झाली पूर्ण काम खराब होऊन जाईल। हिरा मोती कार डेकोरचे ओनर, तर हे आपल्याला या शोरूम बद्दल माहिती सांगतील। तो हमने ये 89 में शॉप डाला था कार सीरीज़ का। उसके बाद हमने जो कस्टमर सर्विस दिया, तो ओवरऑल ऑल ऑफ नासिक डिस्ट्रिक्ट के जितने भी कस्टमर्स हैं, येवला हो गया, सताना हो गया, श्रीरामपुर हो गया, संगमनेर हो गया, शाहपुर से लेके आड़ा फाटे से लेके हमारे पास ऑल ओवर के कस्टमर आते हैं। हमारा सर्विस अच्छा है, सिक्योर बनाते हैं हम लोग। ऑल ऑफ कार इंटीरियर बेस्ट डिज़ाइन करते, मॉडिफाई करते, मॉडिफिकेशन अपग्रेड करते ट्रेन को, एंड्रॉइड सिस्टम बिठाते, पावर विंडो, सेंट्रल लॉकिंग, ऑल ऑफ एग्जाम जो गाड़ी का फिटिंग आती है एग्जीक्यूटिव, वो सब हम लोग फिटिंग करके देते हैं। मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला माहिती दिली। आता आपल्या कारच्या फिटिंगच्या इथं जाऊयात। तिथं आपल्या बॅक कॅमेऱ्याची फिटिंग चालू आहे। मित्रांनो, आता आपण इथं बॅक कॅमेरा बसवतोय होल करून। मित्रांनो, आता या ड्रिल मशीनने आपण एक सेंटर घेऊन ड्रिल करणार आहोत। प्रॉपर त्यामध्ये फिक्स होते सेटिंग झाल्यानंतर। मित्रांनो, इथं ते प्रॉपरली वायर जॉईन करताय। सॉकेट टू सॉकेट आहे टोटली, थोडंसं वायर कट नाही, काही नाही। मित्रांनो, ह्या जागेवरनं त्यांनी बॅक कॅमची फिटिंग केलेली आहे। इथून ती वायर जाते, वायर जाऊन इथून मागे जाऊन ती इथं कनेक्ट होते। मित्रांनो, इथं गाडीत लावण्यासाठी काही मूर्त्या त्यांनी दिलेल्या आहेत। मित्रांनो, सध्या आपल्या गाडीची फिटिंग चालू आहे। फिटिंग झाल्यानंतर तुम्हाला मी स्क्रीन दाखवतो। मित्रांनो, आता आपण स्टेअरिंगचे कंट्रोल्सला अप्लाय करतोय।
Snap video music video. ठीक आहे. मित्रांनो आता आपण रिव्हर्स गिअरला जसंही टाकली गाडी तर मागचा कॅमेरा स्टार्ट होतो बघा. आता रिव्हर्स गिअरवर आहे गाडी, जसंही गिअर वाढवला कॅमेरा बंद. तर मित्रांनो इथं आता कॅमेरा एकदम प्रॉपरली फिक्स झालेला आहे. तर हे आपल्या गाडीचे डिझायरचे डोर वायझर आहे. असे हे इथं अप्लाय होता. मित्रांनो त्यांनी आपल्याला इथं स्क्रीनची USB केबल पण दिलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आपण आपल्या गाडीमध्ये स्क्रीन अप्लाय केली. तर होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटा नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय बाय.